नमस्कार, खमंग किचन्समध्ये आपले स्वागत आहे. आज पाहणार आहोत आपण पालक वडी. त्यासाठी इथे मी पालक घेतलेले आहे. पालकाची मोठी मोठी पाने घेतलेली आहेत. ती स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. ते बेसन घेतलेले आहे मी 1 वाटी, तांदळाचं पीठ अर्धी वाटी, मीठ, धणे जिरे पावडर, हळद, लाल तिखट आणि लसूण ठेचून घ्यायचं आहे किंवा तुम्ही पेस्ट सुद्धा वापरू शकता. त्या बाउलमध्ये आपण बेसन काढून घेऊया. त्यात तांदळाचं पीठ. आपली वडी कुरकुरीत होण्यासाठी आपण तांदळाचं पीठ वापरणार आहोत. लाल तिखट, हळद, चवीपुरते मीठ, धणे जिरे पावडर, इथे मी लसूण पेस्ट घेतलेली आहे ती टाकणार आहोत. आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. आता यात पाणी टाकून घेणार आहोत. पाणी टाकल्यानंतर हे मिक्स करून घ्यायचं आहे. या प्रकारे आपण पीठ करून घेतलेले आहे. असं दाबूनच आपण घेणार आहोत. या प्रकारे आपण सगळे रोल करून घेणार आहोत. याप्रमाणे सगळे आपण रोल करून घेतलेले आहेत. आता आपण ते शिजून घेऊया. आता आपण गॅसवर पॅन ठेवलेलं आहे. त्यात तेल टाकले 2 पळी. आपलं तेल पण छान गरम झालेलं आहे. त्यात आपण या वड्या ठेवून घेऊया. एक एक करून वडी ठेवून घ्यायची आहे. या प्रकारे आपण ठेवले. आपण मध्यम आचेवर शिजून घेणार आहोत. आता आपण थोडं फिरून घेऊया. छान अशी एक साईडून क्रिस्पी झालेली आहे. आपण दुसऱ्या साईडून पण करून घेऊया.
आपल्या आता दोन्ही साईडून कुरकुरीत झालेले आहेत. आता एक एक काढून आपण कापून घेऊया. या प्रकारे मी वड्या कापून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे सगळ्या वड्या कापून घेणार आहोत. इथे मी या सगळ्या वड्या कापून घेतलेल्या आहेत. इथे तुम्ही मोठ्या मोठ्या सुद्धा कापू शकता. मी लहानच कापल्यात आणि त्या जास्त क्रिस्पी होतील. आता आपण 2 ते 3 मिनिटं शिजून घेणार आहोत. हे तुम्ही वाफेवर देऊन सुद्धा करू शकता. त्यानंतर फ्राय आळू वड्यांसारखं करू शकता. पण ही झटपट होते त्यामुळे मी अशीच करते. मस्त अशा क्रिस्पी आपल्या पालक वड्या तयार झालेल्या आहेत. आपण काढून घेऊया. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आम्हाला जरूर कळवा. तसेच चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.